उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कणकवली शहरातील रस्ते गटार कामाच्या टक्केवारीत 5 वर्ष सत्ताधारी गुंतून पडले। तसेच बीजेपी कार्यकर्ते, नगरपालिका प्रशासन मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात मशगूल, त्यामुळे कणकवली वासियांचे पाणी टंचाईमुळे हाल झाल्याचे युवा सेना जिल्हाध्यक्ष सुशांत नाईक यांनी आरोप केला। कणकवली शहरामध्ये आज तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे आणि ती केवळ पाणी टंचाई जाणवते ती सत्ताधाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे जाणवते। गेली 5 वर्ष कुठचंही नियोजन पाण्यासाठी, जर पाऊस वेळेवर नाही पडला तर पाण्यासाठी कुठचंही नियोजन नगरपंचायतीने केलेलं नाही। शहर एवढं मोठ्या प्रमाणात वाढते, आज कॉम्प्लेक्स झाली आहेत, चाळी झालेल्या आहेत, शहराची लोकसंख्या वाढते आहे आणि त्या प्रमाणात नियोजन करणं हे खूप गरजेचं होतं। तरी पण या सत्ताधाऱ्यांनी जी बेसिक गोष्ट आहे, जी पाणी टंचाई आहे, जो पाण्याचा जे पाहिजे असेल त्या ठिकाणी जे पोचवण्याचे जे प्रयत्न केले पाहिजे होते ते सत्ताधाऱ्यांकडे झालेले नाही। मोठी मोठी आश्वासनं देऊन फक्त ते राहिले। हे शहराच्या फक्त रस्ते, गटारं, काँक्रीटची गटारं, जे टक्केवारीचे राजकारण होतं त्याच्यामध्ये गुंतलेले होते। त्याच्यामुळे जे काही बेसिक समस्या या शहरामध्ये झाल्या पाहिजे होत्या, ज्या पाण्याची अभावी जी कणकवलीमध्ये पाणी टंचाई झाली आहे, ती पाणी लोकांपर्यंत पोचायला पाहिजे, त्याचं नियोजन न झाल्यामुळे ह्या सगळ्या समस्या जाणवत आहेत। इथले आमदार मोठ्या मोठ्या आश्वासनं देत आहेत, पण कुठच्याही प्रकारचं आश्वासन यांनी पूर्ण केलेलं नाही आहे। साधी पाण्यासारखी गोष्ट या कणकवलीवासियांना भेडसावते आहे आणि ही माझ्या मते गेले पुढचे 10 दिवस, आता पुढे 10 दिवस जर पाऊस पडला नाही तर कसं काय हे प्रशासन लोकांपर्यंत पाणी पुरवणार आहे, याचा एक वेगळा प्रश्न निर्माण झालेला आहे। प्रशासनाने सुद्धा किंवा सत्ताधाऱ्यांनी सुद्धा या पाणी पुरवठ्यासाठी लागणारे पाटबंधारेला जे 2 लाख रुपये भरायचे होते, जे पाणी सोडण्यासाठी भरायचे होते, म्हणजे जे शिवडाव धरणातून पाणी सोडत आहेत गण नदीला किंवा याच्यामध्ये, ते भरायचे होते, ते भरले गेलेले नाही आहे। त्यामुळे त्यांनी पाणी सोडलेलं नाही। म्हणजे हे दिसा नियोजन एवढं, जे एवढं मोठं शहर आहे कणकवली शहर, जे सिंधुदुर्गातलं मोठं शहर आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी ही कुठचीही उपाययोजना न केल्यामुळे ह्या गोष्टीचा कणकवलीवासियांना खूप त्रास होत आहे, मानसिक त्रास होत आहे, खूप पाणी टंचाईचा त्रास होत आहे। त्यामुळे आम्ही जर हे व्यवस्थित नियोजन झालं नाही ह्या पुढच्या 8 दिवसात तर मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही। आणि बीजेपी कार्यकर्ते असतील किंवा प्रशासन असतील, ह्या मुख्यमंत्र्यांच्या येण्यामध्ये मशगूल राहिलेले आहेत। आत्तापर्यंत कुठचंही नियोजन यांनी पाण्यासाठी केलेलं नाही आहे। आजही आमच्याकडून आम्ही जेवढं जमत असेल त्या ह्याने आम्ही टँकरने पाणी पुरवठा आमच्या शहराच्या ज्या ठिकाणावरून आम्हाला फोन आले त्या ठिकाणी आम्ही केलेला आहे आणि जनतेसाठी आम्ही बांधील आहोत। आणि कुठेही पाणी कमतरता झाली तर आम्हाला शक्य होईल तेवढा पाणी पुरवठा आम्ही आमच्या माध्यमातून करू। पण प्रशासनाची आणि सत्ताधाऱ्यांची ही जबाबदारी होती की हा पाणी पुरवठा नीट आणि नेटक्या पद्धतीने शहरवासींना झाला पाहिजे होता, तो आतापर्यंत होताना दिसत नाही। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।